आजचा अभंग आहे. सुकराची विष्ठा माने सावकाश, मिष्टान्याची त्यास काय गोडी. तेवी अभक्तांसी आवडे पाखांड, न लगे त्या गोड परमार्थ. श्वानाशी भोजन दिले पंचामृत, तरी त्याचे चित्त हाडावरी. तुका म्हणे सर्पा पाजिलिया क्षीर, वमिता विखार विष झाले. याचा अर्थ आहे, डुकराला मिष्टान्न आवडणार नाही. त्याला मिष्टान्नाची चव काय कळणार. त्याला केवळ विष्ठा खाणे हेच आवडते. तसेच अभक्तांना, नास्तिकांना पाखंड मत आवडते, परमार्थ आवडत नाही. कुत्र्यांना पंचपक्वान्नाचे जेवण घातले तरी त्याचे लक्ष हाडावर असते. तुकाराम महाराज म्हणतात, सर्पाला जरी दूध पाजले तरी त्याच्यापासून त्याच्या शरीरात विषच तयार होते. या पुढचा अभंग आहे. रासब धुतला महातीर्था माझी, नवे जैसा तेजी श्यामकर्ण. तेवी खळा काय केला उपदेश, नवेची मानस शुद्ध त्याचे. सर्पासी पाजिले शर्करा पियुष, अंतरीचे विष जाऊ नेणे. तुका म्हणे श्वाना क्षीरीचे भोजन, सवेची वमन जेवी तया. याचा अर्थ आहे, रासब म्हणजे गाढवाला कितीही महान तीर्थामध्ये धुतले तरी तो तेजस्वी श्यामकर्ण घोड्याप्रमाणे होणार नाही. त्याप्रमाणेच खळ म्हणजे दुष्ट लोकांना कितीही चांगला उपदेश केला तरी त्यांचे मन शुद्ध होणार नाही. सापाला दुधात साखर घालून जरी पाजले तरी त्याला आतले विष जात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, कुत्र्याला दूध पाजले तरी कुत्रा ते तत्क्षणीत ओकतो. याच्या पुढील अभंग आहे. जेवी नवज्वरे तापले शरीर, लागे तया क्षीर विषातुल्य. तेवी परमार्थ जिही दुराविला, तया लागी झाला सन्निपात. कामिनी जयाच्या जाहली नेत्रासी, देखी तो चंद्रमा पीतवर्ण. तुका म्हणे मद्यपानाची आवडी, न रुचे त्या गोडी नवनीताची. याचा अर्थ आहे, नवज्वर झालेल्या माणसाला दूध ज्याप्रमाणे विषासारखे कडू लागते, त्याचप्रमाणे ज्याने परमार्थाचा त्याग केला असेल त्याला खरोखर सन्निपात, यात वात कफ पित्त वाक याचा प्रकोप झाला आहे असे समजावे. कावीळ झालेल्या माणसाला चंद्र पिवळा दिसतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला दारू आवडते त्याला नवनीत म्हणजे लोणी आवडत नाही. वरील तिन्ही अभंग हे अभक्त म्हणजे नास्तिक, ज्यांचा भगवंतावर धर्मावर विश्वास नाही अशा व्यक्तींसाठी आहेत. दुर्दैवाने समाजामध्ये असे काही लोक असतात ज्यांना आपल्या मनुष्य जन्माचे हित कळत नाही. अशा व्यक्तींची काही उदाहरणे देऊन उल्लेख करण्यात आला आहे. कारण एवढेच की हरिभक्तांनी अशा लोकांच्या प्रभावाखाली येऊन आपला भगवंत आणि धर्मावरील विश्वास ढळू देऊ नये. जय हरी विठ्ठल.